गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आज आपण एक नवीन पॉईंट जाते नवीन पॉईंटकडे आपण जाणार आहोत. त्याच्यामध्ये की एसएन मेकॅनिझम जाते. एसएन मेकॅनिझम त्याच्या पुढच्या स्टेप जाते. पुढच्या स्टेपमध्ये लास्ट लेक्चर जाते. लास्ट लेक्चरला आपण स्टडी जो केलं होतं त्याच्यामध्ये न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन जाते. सबस्टिट्यूशन रिएक्शन दॅट मीन्स द वन न्यूक्लियोफाइल कॅन बी रिप्लेस्ड बाय द अनदर न्यूक्लियोफाइल. एक न्यूक्लियोफाइल जातो, एक न्यूक्लियोफाइल दुसऱ्या न्यूक्लियोफाइल रिप्लेस जो आहे हा रिप्लेस कसा करतो याच्यामध्ये तो स्टडी आहे. स्टडी आपण लास्ट लेक्चरला केलं होतं. याच्यामध्ये म्हणजे हॅलोजन कॅन बी रिप्लेस्ड बाय द डिफरंट न्यूक्लियोफाइल्स एज द OH, CN and SIN, then also the alkoxy group, then ester group, and then also the cyanide and the isocyanides, also the nitrite and the nitro groups. Okay. Now next part is the SN mechanism. What is the SN mechanism? S is nothing but it is the substitution. S is nothing but it is the substitution. N is nothing but the nucleophile. S is the substitution. N is the nucleophile and mechanism. Okay, that is nucleophilic substitution mechanism. Nucleophilic substitution mechanism, that is one nucleophile can be replaced by the another nucleophile. Last lecture we have studied the nucleophilic substitution reaction. Such type of the nucleophilic substitution. What is the mechanism? Mechanism is nothing but the stepwise analysis of the reaction, how the reactant can be converted into the product. We can study the in details. We can study in the details the we can study in details. That's detail मध्ये आपण स्टडी जातो. स्टडी करतो याच्यामध्ये ती owing the how the bond breaking and bond formation can be takes place. Bond breaking and the bond formation can be takes place. That means the nucleophilic substitution reaction, the halogen can be replaced the bond. Halogen जातो, halogen काय होतं त्याच्यामध्ये बॉन्ड जातो, बॉन्ड ब्रेकिंग जाते, बॉन्ड ब्रेकिंग होतं आणि दुसरा न्यूक्लियोफाइल जातो, दुसरा न्यूक्लियोफाइल त्याच्या ठिकाणी जातो, त्याच्या ठिकाणी येत असतो. त्याला म्हणतो आपण न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन जाते, न्यूक्लियोफिलिक मेकॅनिझम. ओके. इन दॅट न्यूक्लियोफिलिक रिएक्शन जाते, न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन जाते. रिएक्शन मध्ये आपण जर बघितलं याच्यामध्ये this is the nucleophilic substitution reaction. This is halogen atom. That halogen bond CX bond is break. That carbon and halogen bond is break, and this halogen atom can be replaced from this carbon atom with taking the lone pair of the electron, with the take away the lone pair of the electron and then to form the X minus ion, and this is a carbocation. This lone pair of electron can take away by the halogen atom. हा lone pair of electron कुठले हे बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन जे आहे ते बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन हॅलोजन एटम जायचं, हॅलोजन एटम याच्यामध्ये घेऊन जायचं, घेऊन जाणार टू फॉर्म दिस इज द हॅलाइड आयन. काय तयार होतं याच्यामध्ये? हा हॅलाइड आयन जो आहे तो हॅलाइड आयनचं फॉर्मेशन जे आहे ते फॉर्मेशन होतं. काय होतं याच्यामध्ये? हॅलाइड आयन जो आहे तो हॅलाइड आयनचं फॉर्मेशन जे आहे ते फॉर्मेशन याच्यामध्ये होतं. लक्षात येते का? बघा याच्यामध्ये परत एकदा बघा काय होतं याच्यामध्ये न्यूक्लियो सबस्टिट्यूशन रिएक्शन असेल किंवा न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन मध्ये काय होतं? दिस हॅलोजन एटम CX बॉन्ड इज ब्रेकर and then to form the bond between the carbon and the new nucleophile. कार्बन आणि न्यूक्लियोफाइल जो आहे या कार्बन आणि न्यूक्लियोफाइल मध्ये बॉन्ड फॉर्मेशन जाते, बॉन्ड फॉर्मेशन याच्यामध्ये होतं. प्लस कार्बन आणि न्यूक्लियोफाइल मध्ये बॉन्ड फॉर्मेशन होत असताना त्याच्या अगोदर काय होतं याच्यामध्ये? हा CX बॉन्ड ब्रेक होतो. हा हॅलोजन आयटम आहे कॅन टेक अवे द 2 इलेक्ट्रॉन बॉन्ड. दिस इज अ बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. ह्याला म्हणतो आपण बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. दॅट बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन कॅन बी टेक बाय द हॅलोजन आयटम अँड देन टू फॉर्म द हॅलाइड आयन. काय तयार होतो याच्यामध्ये? हा हॅलाइड आयन जो आहे ह्या हॅलाइड आयनचं फॉर्मेशन जे आहे ते फॉर्मेशन होतं. हा हॅलाइड आयन जो आहे तो हॅलाइड आयन याच्यामध्ये फॉर्म जो आहे तो फॉर्म होतो देन टू फॉर्म द कार्बोकॅटायन अँड दॅट ऑन दॅट कार्बोकॅटायन द न्यूक्लियोफाइल कॅन बी अटॅक. हा जो ग्रुप असतो ह्याला म्हणायचं लिव्हिंग ग्रुप. ह्याला काय म्हणायचं? लिव्हिंग ग्रुप जो आहे तो लिव्हिंग ग्रुप म्हणायचं. म्हणजे लिव्हिंग ग्रुप म्हणजे काय? इट कॅन बी ग्रुप कॅन बी ब्रेक द बॉन्ड अँड टेक अवे द इलेक्ट्रॉन. कुठले इलेक्ट्रॉन? बॉन्ड इलेक्ट्रॉन जाते, बॉन्ड पेअर इलेक्ट्रॉन जाते, बॉन्ड पेअर इलेक्ट्रॉन याच्यामध्ये घेऊन जाते. घेऊन जाणार जो ग्रुप असतो दॅट ग्रुप इज कॉल्ड एज अ लिव्हिंग ग्रुप. आलं लक्षात? आहे लिव्हिंग ग्रुप इज विच लिव्हिंग ग्रुप जो आहे तो लिव्हिंग ग्रुप म्हणजेच काय? तर लिव्हिंग ग्रुप इज नथिंग बट इज द ग्रुप विच लिव्ह द कार्बन लिव्ह फ्रॉम द कार्बन एटम. ह्या कार्बन पासून निघून जाणार आहे. दिस इज कॉल्ड एज सबस्ट्रेट मॉलिक्युल. ज्याच्यावर आपण अटॅक करतो त्याला म्हणतो आपण सबस्ट्रेट जायचं सबस्ट्रेट. आणि ह्या सबस्ट्रेट जायचं सबस्ट्रेट पासून काय होतं याच्यामध्ये? हा लिव्हिंग ग्रुप जो आहे तो लिव्हिंग ग्रुप म्हणजे हा बॉन्ड ब्रेकिंग जाते. बॉन्ड ब्रेक झाल्यानंतर हा ग्रुप जो आहे तो ग्रुप रिप्लेस होतो, ग्रुप निघून जातो विथ टेकिंग द पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. कुठले? हे बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन जाते. बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन घेऊन जाऊन जो ग्रुप जो आहे तो ग्रुप निघून जातो दॅट इज कॉल्ड एज अ लिव्हिंग ग्रुप. याला म्हणायचं लिव्हिंग ग्रुप जो आहे तो लिव्हिंग ग्रुप. That is the then when the living group is replaced, then to form the bond for breaking can be takes place between the carbon and halogen. A new bond is formed between this carbon atom and the attacking nucleophile.
ह्याच्या ठिकाणी कोण अटॅक करतोय तर न्यूक्लिओफाइल्स आहे तो न्यूक्लिओफाइल अटॅक करतो. काय अटॅक होतो याच्यामध्ये, ह्या न्यूक्लिओफाइल्स आहे तर न्यूक्लिओफाइलचा अटॅक जो आहे तो अटॅक याच्यामध्ये होतो. अँड देन न्यूक्लिओफाइल कॅन बी अटॅक ऑन दिस कार्बन एटम अँड देन न्यू बॉन्ड विल बी द फॉर्म. देन वी हॅव स्टडी इन डिटेल्स. काय करतो आपण याच्यामध्ये, हा जो स्टडीज आहे तो स्टडी आपण याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप स्टडीज आहे तो स्टेप बाय स्टेप स्टडीज आपण करतो. याच्यामध्ये कुठला स्टेप बाय स्टेप स्टडी, द लिव्हिंग ग्रुप and then attacking nucleophile, then the attacking nucleophile, living group आणि attacking nucleophile याचा जो स्टडीज आहे तो स्टडी आपण करतो. दॅट इज कॉल्ड एज अ एसन मेकॅनिझम. त्यालाच म्हणायचं आहे एसन मेकॅनिझम. एसन मेकॅनिझम दॅट इज डिस्क्राइबिंग रिगार्डिंग अबाउट द सिक्वेन्स ऑफ दिस सिक्वेन्स अँड द वे इन विच टू दिस चेंजेस टेक्स प्लेस. कुठले दोन चेंजेस, एक लिव्हिंग ग्रुपचा आणि अटॅक ऑफ द न्यूक्लिओफाइल. That is called as a SN mechanism. SN mechanism. That is, this SN mechanism is deduced from the result of the study of the kinetics. Result of the study of kinetics kinetics of the SN reactions kinetics म्हणजे काय तर rate of this reaction. We can determine the rate of the reaction. जसा rate of the reactions आहे तो rate of reaction ज्याच्यामध्ये आपण डिटरमाइन करतो त्याला म्हणतो आपण kinetics kinetics. काय म्हणतो आपण कायनेटिक्स जो आहे तो कायनेटिक्स म्हणतो. ह्या कायनेटिक्सचा स्टडीज आहे तो स्टडी आपण करत असेल दॅट इज कॉल्ड एज अ एसन मेकॅनिझम. त्यालाच म्हणायचं एसन मेकॅनिझम आहे तर एसन मेकॅनिझम. दॅट मीन्स इन दिस मेकॅनिझम कॅन बी कन्सिडर इन वन ऑर द मोर स्टेप्स. कशामध्ये, एक किंवा दोन स्टेप मध्ये किंवा एक किंवा तीन स्टेप मध्ये जर आपण त्याचा स्टडीज आहे तो स्टडी आपण जर करत असेल तर दॅट इज कॉल्ड एज एसन मेकॅनिझम. काय म्हणायचं त्याला, एसन मेकॅनिझम एसन मेकॅनिझम म्हणायचं. आलं लक्षात येईल. हे झालं एसन मेकॅनिझम. मग इन दॅट एसन मेकॅनिझम देर आर टू टाइप ऑफ द मेकॅनिझम. वन इज SN2 मेकॅनिझम आणि अनदर वन इज SN1 मेकॅनिझम. काय, दोन प्रकारचे मेकॅनिझम दोन प्रकारचे मेकॅनिझम आपण स्टडी करणार. एक SN1 मेकॅनिझम आणि दुसरा आहे ते SN2 SN2. ह्याच्यामध्ये महत्वाचा पार्ट काय लक्षात आलं का तुमच्या, बघा लिव्हिंग ग्रुप जो आहे तो लिव्हिंग ग्रुप म्हणजे काय, लिव्हिंग ग्रुप म्हणजे काय तर हॅलोजन ऍटम कॅन बी रिप्लेस्ड लिव्हिंग फ्रॉम द कार्बन ऍटम. हॅलोजन जो आहे तो हॅलोजन या कार्बन पासून लिव्हिंग होतो. कार्बन जो आहे तो कार्बन पासून लिव्ह होतो याच्यामध्ये विथ द टेकिंग अवे द पेअर ऑफ बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. कशा बरोबर, विथ बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन जो आहे तो बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन घेऊन स्वतःकडे घेऊन जातो. काय करतो याच्यामध्ये, स्वतः बरोबर बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन घेऊन जातो आणि देन टू फॉर्म द हॅलाइड आयन. काय तयार होतं याच्यामध्ये, हा हॅलाइड आयन जो आहे तो हॅलाइड आयनचं फॉर्मेशन जे आहे ते फॉर्मेशन होत असेल दॅट इज कॉल्ड एज अ लिव्हिंग ग्रुप. त्याला म्हणायचं आहे लिव्हिंग ग्रुप जे आहे ते लिव्हिंग ग्रुप. दॅट इज लिव्हिंग ग्रुप इज द ग्रुप विच लिव्हज द कार्बन बाय टेकिंग अवे द बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. लिव्हिंग ग्रुप म्हणजे तरी काय, विच लिव्हज द कार्बन एटम, जो कार्बन पासून लिव्ह होतो. काय, इट कॅन बी लिव्ह द कार्बन, टेक अवे अ बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन, बॉन्ड पेअर ऑफ द इलेक्ट्रॉन. दॅट इज कॉल्ड एज अ लिव्हिंग ग्रुप. त्याला म्हणतो आपण लिव्हिंग ग्रुप आहे तो लिव्हिंग ग्रुप. आलं लक्षात आहे. दॅट इज सबस्ट्रेट मॉलिक्यूल ड्युरिंग द न्यूक्लिओफिल. दोन प्रकारचे चेंजेस होतात त्याच्यामध्ये. एक पहिला चेंजेस आहे तो पहिला चेंजेस काय होतो याच्यामध्ये की हेटेरोलिटिक बॉन्ड फिशन कॅन बी टेक्स प्लेस. लास्ट इयर वी हॅव स्टडी द बॉन्ड फिशन और बॉन्ड ब्रेकिंग. दोन प्रकारचं बॉन्ड ब्रेकिंग असतं, होमोलिटिक बॉन्ड फिशन आणि हेटेरोलिटिक बॉन्ड फिशन. काय, दोन प्रकारचे बॉन्ड ब्रेकिंग जे आहे ते बॉन्ड ब्रेकिंग असतं याच्यामध्ये. एक होमोलिसिस जे आहे ते होमोलिसिस असतं आणि दुसरं कुठलं असतं याच्यामध्ये हेटेरोलिसिस जे आहे ते हेटेरोलिसिस. लास्ट इयरला हे दोन्ही पॉईंट आपण स्टडी केले होते. होमोलिसिस म्हणजे काय, सिमेट्रिकल ब्रेकिंग ऑफ द कोव्हॅलेंट बॉन्ड. काय, इथं सिमेट्रिकल ब्रेकिंग ऑफ द कोव्हॅलेंट बॉन्ड होतं याच्यामध्ये अँड देन टू फॉर्म द कार्बन फ्री रॅडिकल्स. काय होतं त्याच्यामध्ये, ह्या फ्री रॅडिकल्स आहे तो फ्री रॅडिकलचं फॉर्मेशन जे आहे ते फॉर्मेशन होतं याच्यामध्ये. आणि दुसरं सेकंड वन असतं याच्यामध्ये हेटेरोलिटिक बॉन्ड फिशन. काय होतं तर हेटेरोलिटिक बॉन्ड फिशन म्हणजे असिमेट्रिकल ब्रेकिंग ऑफ द कोव्हॅलेंट बॉन्ड देन टू फॉर्म द कॅटायन अँड द अनायन. आणि कॅटायन अनायनचं फॉर्मेशन जे आहे ते कॅटायन अनायनचं फॉर्मेशन जे आहे ते फॉर्मेशन याच्यामध्ये होत असेल तर दॅट इज कॉल्ड एज अ हेटेरोलिसिस. त्याला म्हणतो आपण हेटेरोलिसिस. होमोलिसिस आणि हेटेरोलिसिस. तसं इथं हेटेरोलिसिस होतं. काय होतं याच्यामध्ये, हेटेरोलिसिस आहे ते हेटेरोलिसिस होतं आणि हेटेरोलिसिस झाल्यानंतर हा लिव्हिंग ग्रुप आहे तो लिव्हिंग ग्रुप म्हणजे प्रत्येकदा बघा काय करतं याच्यामध्ये, द ग्रुप कॅन बी लिव्ह अवे फ्रॉम द कार्बन ऍटम. कार्बन पासून लिव्ह होणारा जो ग्रुप जो आहे त्या ग्रुपला म्हणतो आपण लिव्हिंग ग्रुप जो आहे तो लिव्हिंग ग्रुप. कार्बन पासून लिव्ह जायचं लिव्ह होणारा ग्रुप जो आहे तो ग्रुप. लिव्ह होत असताना तो काय करतो, इट कॅन बी टेक अवे द बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. हे बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन जे आहे ते बॉन्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन घेऊन तो बाहेर पडतो. म्हणजे हा जो सबस्ट्रेट आहे त्या सबस्ट्रेट मध्ये एक चेंजेस काय होतं याच्यामध्ये, हेटेरोलिसिस आहे ते हेटेरोलिसिस आहे. दुसरं काय होतं याच्यामध्ये, अटॅक ऑफ द न्यूक्लिओफाइल. मग काय होतं याच्यामध्ये, अटॅक ऑफ द न्यूक्लिओफाइल जे आहे ते अटॅक ऑफ न्यूक्लिओफाइल याच्यामध्ये होतं. दिस अटॅक ऑफ न्यूक्लिओफाइल कॅन बी टेक्स प्लेस इन द वन ऑर द मोर स्टेप.
हा जो अटॅक आहे हा अटॅक एका स्टेप मध्ये होईल किंवा दुसऱ्या 2 किंवा 3 स्टेप जाते 2 किंवा 3 स्टेप मध्ये अटॅक जर असेल तर दॅट इज कॉल्ड एज अ एसएन मेकॅनिझम. द स्टडी ऑफ दिस अटॅक ऑफ न्यूक्लियोफाइल किंवा स्टडी ऑफ द बॉन्ड फॉर्मेशन अँड बॉन्ड ब्रेकिंग अँड बॉन्ड फॉर्मेशन कॅन बी टेक्स प्लेस दॅट इज कॉल्ड एज अ एसएन मेकॅनिझम. यालाच म्हणायचं एसएन मेकॅनिझम जो आहे तो एसएन मेकॅनिझम. आलं लक्षात आहे. हे झालं एसएन मेकॅनिझम आहे तर एसएन मेकॅनिझम. मग ह्या एसएन मेकॅनिझमचे 2 प्रकार जाते 2 प्रकार आपण स्टडी करणार आहोत याच्यामध्ये. एक पहिला जो स्टडी आपण याच्यामध्ये करणार आहोत तो म्हणजे कुठला पहिला जो स्टडी आपण एसएन मेकॅनिझम आहे तर एसएन मेकॅनिझम मध्ये SN2 मेकॅनिझम अँड सेकंड वन इज द SN1 मेकॅनिझम.